असतील यांच्या घरातले कोण? दादा बोला. इकडे या. हे कोण आहेत माहितीये? येत लोकनेते दिवा पाटील साहेब. पण आता स्टॅच्यू का आहे? तुला काय करायचं आहे साहेब? तिला जरा तरी माहिती द्या साहेबांची. तुम्हाला काय करायचं आहे? दादा तुमच्या अंगावर ढिगभर सोना, रेवाला बंगल्यानं फिरायला गाडी, ज्या 12.5% पलटच्या जोरावर आहे ना, तो 12.5% भूखंड हक्क कायदा नुसते महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारत देशात लागू करायला लावणार हेच ते दिवा पाटील साहेब. आणि हो, स्त्री भ्रूण हत्या प्रतिबंधक कायदा माहिती आहे का? हा कायदा सर्वप्रथम महाराष्ट्रात 1989 मध्ये लागू झाला आणि त्यानंतर भारतात 1994 मध्ये लागू झाला. आणि त्यासाठी महाराष्ट्रात जी 10 वर्ष चळवळ झाली ना, त्या चळवळीत दिबासाहेब अग्रेसर होते. आणि ह्या कायद्याचा फक्त आगरी कोळी नाही तर सर्व जाती धर्माच्या स्त्रियांना फायदा झाला. स्त्री भ्रूण हत्या कमी झाल्या आणि यामध्ये सुद्धा दिबासाहेबांचा सिंहाचा वाटा होता. साहेब, मुंबईवर एकेकाली मराठी माणसाचा दबदबा होता. तो मराठी माणूस कोण? आपला हेच आगरी कोळी माणूस. या आगरी कोळी माणसाचं नेतृत्व करणारे कॉम्रेड गल पाटील साहेब, जी एल पाटील साहेब आणि आपले रायगडचे वाघ लोकनेते दिबा पाटील साहेब. ओ शेड, जर ये दिबा पाटील साहेब नसतं ना, तर नवी मुंबईचे स्थानिक भूमिपुत्र सोलापूरनं कोल्हापूरला जबरदस्तीनं स्थलांतरित झालेलं दिसलं असतं. औरं तरी भान ठेवा. कुल कायदा माहिती आहे? स्वतंत्रपूर्वी कालान पेंचे हिरू माधू म्हात्रे यांनी त्याची संकल्पना मांडली ना. अलिबागचे नारायण नागू पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या साथीनं त्याला चळवळीचा रूप दिला ना, मग जगांचा सगळ्यात मोठा शेतकरी संप झाला, चरी कोपरला ना, मग कुल कायदा अस्तित्वात आला. पण भारत स्वतंत्र झाल्यावर त्याची काही अंमलबजावणी झाली नाही. मग त्याला योग्य निकष देऊन कोर्टात भांडून तो कायदा लागू करून घ्यायला लावणार हेच ते दिबा पाटील साहेब. अँड यू नो, मिस्टर दिबा पाटील साहेब वॉज नॉट जस्ट अ पर्सन बट वॉज अ थॉट, फिलिंग अँड मुवमेंट फॉर द पुअर अँड निग्लेक्टेड सेक्शन्स ऑफ द कम्युनिटी. हे मी इंग्लिशमध्ये का बोललो, कारण आपला भूमिपुत्र आज उच्च शिक्षित झालेला आहे तो याच दिबा पाटील साहेबांच्या शैक्षणिक क्रांतीमुळे. आणि हो, आजचा जो नवीन भूसंपादन व पुनर्वसन विकास कायदा आहे ना, त्याच्या जर मुलाशी गेली तर तिथं पण हेच दिबा पाटील साहेब दिसतील. माफ करा, मी एक बोलू का? हेच का ते दिबा पाटील साहेब? नाव ऐकून होतो पण पुरेशी माहिती नव्हती, कारण मी नागपूरचा देशमुख, यांची माहिती आमच्या भागात नाही आहे. पण आज ऐकलं खरंच विश्वासच बसत नाही. देशमुख साहेब, चुकी तुमची नाही, चुकी आमची आहे, कारण आम्ही आमच्या साहेबांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायला कमी पडलो. देशमुख साहेब, इतकंच नाही, आंदोलन म्हणजे दिबा पाटील साहेब ना, दिबा पाटील साहेब म्हणजेच आंदोलन. अहो, वयाचे 87व्या वर्षी ॲम्ब्युलन्समध्ये येऊन आंदोलन केला त्या करल फाट्यावर. 4 वेळा आमदार, 2 वेळा खासदार, विरोधी पक्षनेते, नगराध्यक्ष, अवरी पदा भोगून पण सामान्य माणसासारखं जीवन जगलं. तुमच्या आमच्या साऱ्यांना सोन्याचा दिवस दिलं. आणि हो, तुम्हाला जर अजूक माहिती पाहिजे असेल तर गुगल सर्च करा, नाही तर योद्धा नावाचं पुस्तक वाचा. आणि हो, तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो, जो स्मारक वालचे राजेंद्र पाटील साहेबाई त्यांचे प्रेमापोटी दिबासाहेबांचा स्मारक इथं बांधलाय. त्यांनी स्मारक बांधलाय, आपण सगळ्या प्रकल्पग्रस्तांनी निदान फोटो तरी साहेबांचा घरान लावावा. साहेब तुम्ही येऊ शकता. Thank you.
आपण आपल्या येणाऱ्या पिढीला दिबा पाटील साहेबांबद्दल माहिती सांगू आणि आता तुम्ही चला माझ्याबरोबर दिबा पाटील साहेबांच्या जन्मभूमी जसे येते जयंतीसाठी दिबा पाटील साहेबांचा नको याचा नेत्याचा नको कंचे नेत्याचा नको याचा नेत्याचा नको कंचे नेत्याचा नवी मुंबईचे इमान तळाला फक्त नाव आमचे दिबा पाटील साहेबांचा फक्त नाव आमचे दिबा पाटील साहेबांचा आंदोलन जसईत झाली चकमक पोलिसात त्या महाराष्ट्र शासनाने गोळीबार केला जसईत झाले होतात मे पाच तिथे हो रक्त सांडले याने त्याचे हो आमच्या गरीबांच्या नेत्याचे म्हणून त्या होणाऱ्या विमानतळाला फक्त नाव आमच्या दिबा पाटील साहेबांचे फक्त नाव आमच्या दिबा पाटील साहेबांचे हो साडे बारा टक्केचा हक्क हो ज्यांनी दिला अग्री कोळी कराडी कुणबी बहुजन समाजासह भारत देशाचा उद्धार केला हीच वेळ आहे आता करूया या होणाऱ्या विमानतळाचे फक्त नाव आमच्या दिबा पाटील साहेबांचे फक्त नाव आमच्या दिबा पाटील साहेबांचे नाव आमच्या दिबा पाटील